यूट्यूब चॅनल सर्पमित्र दीपक पेडवर सर्वांचे स्वागत। आत्ताच थोड्या वेळापूर्वी आमचे गावचे नेते सूरज पाटील यांच्या घरापाशी आता मी गेले 5 ते 6 वर्ष झाले हे काम करतोय। तर एवढ्या जाडीचा असा साप मी पाहिला नव्हता आणि तो सापडलेला आहे। भरपूर वर्षाचा असा साप आहे, म्हणजे आपल्या सभोवताली असे साप कित्येक वर्ष राहू शकतात तरी ते आपल्याला माहीत नसते। आता हा साप तुम्हाला मी दाखवतो आणि आपण सूरज पाटील यांच्या हस्ते निसर्गात सोडू। बघा, अतिशय जाड आणि उंचीला म्हटलं तर साधारण 9 ते 10 फूट उंच असेल। आणि जाडी बघितली चावला आता का आपल्या हाताचं जे मनगट आहे किंवा दंड आहे त्याच्यापेक्षाही जाड असा हा साप आहे। आणि असे साप आपल्या जवळ असतात, परंतु आपण त्यांना पाहू शकत नाही कारण ते आपल्याला कुठला त्रास देत नाहीत। आणि याला उंदीर खाणारी मशीन म्हटलं जातं। हा साप साधारण वर्षाकाठी 300 ते 400 उंदरे खाऊन आपल्या शेतकऱ्यांचा आपला फायदा करत असतो। मोठं जाईना लवकर पेक्षा पण जरा मोठं मागची बाजू माहीत केलं नाही तोंडच अटॅक करतो। हे बघितलं का हे जर जवळ व्हायचं तिथं जी मागील स्किन आहे ती तुम्ही स्पष्ट बघू शकताय किती जाड आहे बघा ती। आणि अशावर हे धामणजात ओळखायचं असतो, तुळसर कलर। आपण याला आता सुडी आहे इकडे तिकडे उभा राहतो पाहिजे कोण पाहिजे मित्रांनो, हा भरपूर असं जाड मोठा साप आपण आता सोडूया।